मित्रांनो 16 ऑगस्ट रोजी मुंबई उच्च न्यायालय लिपिक या पदाची टायपिंगची परीक्षा होणार आहे। तर ती परीक्षा पूर्णपणे ऑफलाईन होणार आहे की पॅसेज टू स्क्रीन होणार आहे किंवा स्क्रीन टू स्क्रीन होणार आहे, तर संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तुम्ही तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूया टायपिंगची परीक्षा आहे, तर ही परीक्षा ऑन स्क्रीन होणार आहे किंवा ऑफ स्क्रीन होणार आहे। म्हणजेच एखादा पॅसेज तुम्हाला हार्ड कॉपी दिली जाणार आहे किंवा डायरेक्टली स्क्रीनवर पॅसेज बघून तुम्हाला टाईप करायचं आहे। तर या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची सूचना सध्या तर वेबसाईटवर देण्यात आलेली नाही। आता याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जेवढे एक्झाम झालेले आहेत मुंबई उच्च न्यायालयात थ्रू, तर सर्व एक्झाम मध्ये जी टायपिंग होते ती पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने होते। ऑफलाईन पद्धतीने याचा अर्थ असा की तुम्हाला पूर्णपणे एक पॅसेज हार्ड कॉपी दिला जाईल आणि तो पॅसेज तुम्हाला पाहून टाईप करायचा आहे। आता यामध्ये 1% आपल्याला फक्त आता सर्व ठिकाणी चर्चा सुरू आहे बऱ्याच ठिकाणी की स्क्रीनवर एक्झाम होईल। बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन वगैरे आलेले होते, स्क्रीनवर एक्झाम होणार आहे का, म्हणजे स्क्रीनवर पाहायचं आणि डायरेक्टली पॅसेज टाईप करायचं अशा पद्धतीचे होणार आहे का। ही जी पद्धत आहे त्या पद्धतीचं फक्त 1% चान्सेस आहेत, बाकी 99% पूर्णपणे तुमची जी परीक्षा होईल ती ऑफलाईन पद्धतीनेच होईल। त्याच्यामुळे शुअर राहा, स्क्रीनवर एक्झाम होणार नाही का, कारण स्क्रीनवर जर एक्झाम झाली तर जवळपास जेवढे विद्यार्थी टायपिंग साठी पात्र झालेले आहेत ते सर्वच विद्यार्थी 15, 16, 17, 18, 15, 16, 17, 18 असे मार्क्स त्यांना मिळतील। कारण ज्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईन पद्धतीची तयारी केली त्याला तर स्क्रीन टू स्क्रीन पॅसेज बघून टाईप करणे हे त्यांच्या डाव्या हाताचा खेळ असणार आहे। त्याच्यामुळे शुअर राहा, परीक्षा तुमची ऑफलाईन पद्धतीने होईल। त्याच्यानंतर पुढचं सर्वात महत्त्वाचं आहे एरोज कीज आणि बॅकपेस वापरण्यासाठी आपल्याला काय नोटिफिकेशन दिले जाते का, तर अशा पद्धतीनं कसल्याही प्रकारचं तुम्हाला नोटिफिकेशन दिलं जात नाही। आपल्यालाच ओळखून घ्यावं लागते की एरो कीजचा वापर करायचा किंवा बॅकपेसचा वापर करायचा किंवा नाही। या नोटिफिकेशन मध्ये दिलं जात नाही, आतापर्यंत कधी नोटिफिकेशन दिलं जात नाही। जिल्हा सत्र न्यायालय भरतीमध्ये मात्र दिले जाते 8 दिवस अगोदर, परंतु उच्च न्यायालयाची भरती आतापर्यंत जेवढी झाली त्यामध्ये कसल्याही प्रकारचं नोटिफिकेशन देण्यात आलेलं नाही। आता परीक्षा सेंटर यामध्ये कीबोर्ड्स कशा प्रकारचे असतील, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये दिल्यामुळे जे कीबोर्ड्स आहेत ते कीबोर्ड्स खराब आहेत, बरोबर नाहीत, कारण त्यांनी स्पर्धा परीक्षेची एक्झाम वगैरे दिलेली असेल त्याच्यामुळे बऱ्याच जणांना माहित आहे तर तो सेंटर कशा प्रकारचा आहे, त्या ठिकाणी कीबोर्ड्स कसे असतात। परंतु मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी काही टायपिंग तुमची घेतली जाणार आहे, जे काही जिल्ह्यामध्ये तुमचं नंबर्स आलेला आहे किंवा सेंटर आलेला आहे, तर त्यांना सूचना त्या प्रकारच्या दिले जातील, तिथली अगोदर पाहणी केली जाते आणि त्यामध्ये समजा जर काही बिघाड असेल कीबोर्ड्स वगैरे सेंटरवर बरोबर नसतील तर ते बदलण्याची देखील सूचना दिली जाते। त्याच्यामुळे तुम्ही बिंदास राहायचा। दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की स्वतःचा कीबोर्ड्स नेता येणार आहे का, सर स्वतःचा कीबोर्ड्स आपल्याला नेण्याची परमिशन नाही। दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं पहा तेच पॉईंट्स आपण उल्लेख केलेले आहे, तर तुम्हाला स्वतःचा कीबोर्ड्स नेता येणार नाही। आता सर्वात महत्त्वाची जी पद्धत आहे ती असणार आहे पेपर चेकची। तर पेपर कशा पद्धतीने चेक होईल, तर पेपर तुम्ही टाईप केल्याच्या नंतर तुमचा जो पॅसेज आहे त्याची प्रिंट काढली जाईल आणि त्यानंतर काय केलं जाईल, चेक केले जाईल। आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की समजा प्रिंट आपण काढले आणि त्याच्यानंतर जर ऑफलाईन पद्धतीने पेपर चेक केला जात असेल तर त्यामध्ये एरो कीचा वापर केला किंवा माऊसचा वापर केला तर अशा वेळेस मग ऑफलाईन पद्धतीने काहीच कळणार नाही। तर ह्या संभ्रमामध्ये तुम्ही राहू नका, कारण त्यांचा ऍप हा वेगळा आहे आणि त्यांची सेटिंग त्यांनी केलेली असते। त्याच्यामुळे त्यामध्ये जेवढे काय आपण हालचाली त्या ऍपमध्ये करणार तर त्या सर्व हालचाली त्यांना कळून जातात। त्या प्रकारचे जर त्यांनी नियम लावले तर आपण सरळ फेल होणार आहोत। त्याच्यामुळं जेवढं दिसायले तेवढंच टाईप करायचं आणि मोकळं व्हायचं, बाकीच्या गोष्टीकडे तुम्हाला जायचं नाही। आता हे जे काही सर्व पॉईंट्स होते त्या सर्व पॉईंटची आपण चर्चा केलेली आहे, तर या सर्व पॉईंटचे नोटिफिकेशन आपल्याला अगोदरच मिळणार आहे का, तर मित्रांनो आज पाहू शकता तुम्ही 12 तारीख आहे आणि 16 तारखेला तुमची परीक्षा आहे, तर फक्त 3 दिवस उरलेले आहेत, अजून नोटिफिकेशन आलेलं नाही। तर बिंदास राहा, नोटिफिकेशन येणार नाही, तुम्हाला डायरेक्टली एक्झामला जावं लागणार आहे आणि टायपिंग देऊन तुम्हाला हॉलच्या बाहेर यावं लागणार आहे। यासाठीच तुम्ही जरी 6-6 तास 5-5 तास जरी प्रॅक्टिस करत असाल तर मित्रांनो टायपिंग हॉल मधलं प्रेशर्स टायपिंगची परीक्षा कशा पद्धतीने द्यायची, कशा पद्धतीनं पेपर सुरू करायचा टाईप करायला, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी अशा बरेच आहेत, बॅकपेस आहेत त्या मिस्टेक कशा कमी करायच्या, वर्ड्स काउंट्स कशा पद्धतीने केले जातात, बरेच अनेक समस्या आहेत। तर त्या समस्यावर समाधान म्हणून अंतिम फायनल वेबिनार आपण ठेवलेला आहे। 14 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता वेबिनार घेतला जाणार आहे। याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तसेच इंडियन डेफ जॉब अलर्ट गुरु या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या वेबिनारची लिंक तुम्हाला मिळेल। आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेबिनारचे फायदे काय आहेत, तर सर्वात महत्त्वाचं ज्या विद्यार्थ्यांनी
आपलं वेबिनार्स आतापर्यंत फॉलो केलेत मित्रांनो, 2023 पासून आपण महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम वेबिनारची पद्धत सुरू केलेली आहे आणि या वेबिनारद्वारेच आपण सर्व विद्यार्थ्यांना कोर्ट भरती संदर्भामध्ये प्रत्येक गोष्टीवर आपण गायडन्स करत असतो आणि याचे फायदे देखील, बेनिफिट देखील विद्यार्थ्यांना झालेले आहेत. बरेच विद्यार्थी जिल्हा सत्र न्यायालय भरतीमध्ये लागलेले आहेत. त्याच पद्धतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला वेबिनारमध्ये तुमचे प्रश्न आणि आमचे उत्तर या पद्धतीचा शेड्यूल असतो. संपूर्ण तुमचे ऑल डाऊट्स क्लिअर केले जातात आणि या वेबिनारमुळे तुमचं जे कॉन्फिडन्स आहे एकदम कॉन्फिडन्स तुमचं बिल्ड होते आणि त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला प्रेझेंटेशन करायला दाखवतो इथं, त्याच पद्धतीनं तुम्ही एक्झाम हॉलमध्ये प्रेझेंटेशन करता आणि ते एक्झाम हॉलमध्ये येणारा तुमचा बर्डन आहे तो कसलाही तुम्हाला बर्डन्स येणार नाही. त्या हॉलमधले जेवढे काही पोझिशन असणार आहे ती सर्व पोझिशन तुमची कशा पद्धतीने आताच कंट्रोल करायची यासाठी सर्व मार्गदर्शन केले जाते. जास्तीत जास्त संख्येने जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका.